अरे मांजर कुठे दिसत नाही. मांजर कुठे गेली? अरे मांजरीला किडनॅप केलं कोणीतरी आमच्या. अरे 2 दिवस झाले हरवले. अरे मग तुम्ही आजूबाजूला शोधलंस की नाही? इथेच कोणाकडे तरी गेली असेल. अरे नाही रे भेटली, पूर्ण एरिया शोधून आलो मी. भेटेल रे, नको टेन्शन घेऊ. चल मी पण जातो मग. अरे अजून उदास बसलायस? मांजर अजून आली नाही? आली ना. आली तरी पण का उदास बसलायस मग? अरे मांजर तर आली आमची, पण तोंड काळा करून आली. ही बघ कुठल्या भोक्याचं पाप घेऊन आले काय माहित. ते असू दे कोणाचं पण. तुम्ही लागा आता बारशाच्या तयारीला.